नमस्कार, मी संदीप कसालकर, इंडिया 24 तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जोगेश्वरी पूर्वेतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका रिक्षा चालकाला थांबून त्याच्या गळ्यावर चाकू लावून मोबाईलवर रोख रक्कम लुटल्याची ही धक्कादायक घटना जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर घडली आहे. अरुण कुमार बिन हे रिक्षा चालक गोरेगाव येथील भाडे सोडून भांडुपकडे जात असताना दोन अनोळखी व्यक्तींनी हात दाखवून त्यांची रिक्षा थांबवली आणि पवई येथे जायचे असे सांगून रिक्षात बसले. दरम्यान रिक्षा JVLR रोडनं पवईच्या दिशेने जात असताना रामवडी परिसरात आली असताना पाठी बसलेल्या एका इसमानं रिक्षा चालकाच्या गळ्यावर चाकू लावला व दुसऱ्या इसमानं रिक्षा चालकाच्या शर्टाच्या खिशातील मोबाईल व रोख रक्कम असे एकूण 12,900 किमतीचा मुद्देमाल चोरी केला. मेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद होताच हे दोन आरोपी अभिलेखावर असल्याचे उघड झाले आणि आरोपींचे फोटो रिक्षा चालकाला दाखवण्यात आले आणि आरोपींची ओळख निष्पन्न झाली. अभिषेक राजेश तुरे आणि परेश बाबूराव मांडवकर असे या आरोपींचे नावे असून एकाला प्रेमनगर येथून अटक केली तर दुसऱ्या आरोपीला गुंफा रोड येथून अटक करण्यात आली आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस सह आयुक्त अपर पोलीस आयुक्त परमजित सिंग दहिया, परिमंडल 10 पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे, सहायक पोलीस आयुक्त डॉक्टर अविनाश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रशांत भरते यांच्या सूचनांप्रमाणे गुन्हे प्रगतीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज भोसले व पोलीस हवालदार ठाकूर, पोलीस शिपाई शेख पाटील वरठा तसेच सुरवसे यांनी पार पाडली आहे.